आज आपण बनवणार आहे मटकीची मिसळ। त्यासाठी लागणारे साहित्य कांदा, टोमॅटो हे मी वाटण करून घेतले, खोबरं, लसूण, अद्रक, मीठ, हा माझा घरगुती मसाला, कोथिंबीर, जिरं। ही मटकी मी हळद मीठ टाकून उकडून घेतलेली आहे। चला आता आपण सुरुवात करूया। हे मी तेल गरम करायला ठेवले 2 चमचे। त्याच्यामध्ये आपण घालूया जिरं, नंतर घालूया कांदा, कांदा चांगला लाल होऊन द्यायचा आहे। कांदा आपला चांगला लाल झाल्यावरती आपण त्यामध्ये घालूया टोमॅटो। 2 मोठे टोमॅटो कापून घेतले। आपण त्यावर झाकण ठेवूया आणि गॅस बंद करूया। आता आपण झाकण उघडून बघूया आपला टोमॅटो मऊ झाला। आपला टोमॅटो मऊ झालाय, तर आपण हे वाटण केलेलं ह्यामध्ये घालूया। हे आपलं वाटण ह्याला सुद्धा आपण तेल सुटेपर्यंत परतून घेऊया। आता आपण बघूया की आपला मसाला चांगला परतून झाला की नाही। आपला मसाला छान परतून झालेला आहे। आता आपण यामध्ये हे घरगुती तिखट घालूया। आता यामध्ये आपण आपली उकडलेली मटकी घालूया। आपल्याला जितकं पाहिजे तितकं आपण यामध्ये पाणी टाकूया। गरम पाणी टाकायचं। चवीनुसार आपण मीठ घालूया यावरती। मीठ घातल्यानंतर मी ढवळून घेते। आता याला छान खळखळून उकळी आणूया। आता आपण झाकण उघडून बघूया उकळी आलेली आहे की नाही। छान उकळी आलेली आहे आणि छान तरी पण आलेली आहे। आता यामध्ये आपण कोथिंबीर घालूया।